कितल्याशाच वर्सां सावन बंद आशिल्ली दोनापावला जेट्टी निमणे कडेन पर्यटकां खातीर उक्ती जाल्या। पर्यटन मंत्री रोहन खंवटेच्या हस्तुकी शेनवारा ह्या जेट्टीचें उक्तावण जालें। पूण पर्यटकांक जेट्टीचेर वचपाक आतां पयशे मेजचे पडटले। जाणट्यांक 50 रुपया जाल्यार नेणट्यांक 25 रुपया अशी फी आसा। पूण गोंयकारांक तिकेट आसची ना अशें मंत्र्यान स्पश्ट केलां। ह्या तिकेटीची दर कांय पर्यटकांक परवडपा सारकी ना अशें कांय पर्यटकांनी सांगलां। काहीतरी कॉम्पोनंट्स असतात. देर आर सर्टन डायरेक्शन्स अँड डायरेक्टिव्स बेस्ड ऑन विच वी आर नाव मूविंग टुवर्ड्स हिंदलँड ऑल्सो. We are talking about Kolwa also as a beach destination, iconic. We are moving towards Porvorim, towards the end of Mole and that area also, which is going to be more on rural tourism. So Hindaland tourism वरती ऑलरेडी भर घातलेला आहे. काणकोणमध्ये काय करायला पाहिजे. So we are already working a plan. आता you have to understand की पोस्ट कोविड टुरिझमचं आणि टुरिस्टचं माहिती कसं they want to come and explore is changed. आणि त्याच्यासाठी त्यांना काय पाहिजे कसं पाहिजे त्यांना थोडं आम्हाला चेंजेस करावं लागणार. कारण सगळ्या दर्यानी त्या सन सँड अँड सीमधून पीपल वॉन्ट टू एक्सपिरियन्स मोर ऑफ हिंदलँड ॲडव्हेंचर वेलनेस. आणि त्याला ते करायला स्वदेश दर्शन प्राईम मिनिस्टरचा सगळं पूर्ण आधार आहे. वी हॅव द फुल सपोर्ट ऑफ द प्राईम मिनिस्टर आवर टुरिझम मिनिस्टर. सो कमिंग विथ दिस सॉर्ट ऑफ सपोर्ट्स आय थिंक गोवा डेफिनेटली विल प्रूव्ह टू बी अ डेस्टिनेशन फॉर एव्हरीथिंग थ्रूआउट द इयर. And I would say post-COVID, I've been saying, if it is Goa, rediscover life. डिस्काउंट होना चाहिए। पर हेड कैसे 50 रुपये ने बहुत हो गया। बड़े लोगों के लिए कम से कम 20 रुपये होना चाहिए और छोटे बच्चों के लिए 10 रुपये। मेरे हिसाब से ये ठीक रहेगा। इन्होंने चार्ज जो है वो ज़्यादा लगा है। अफोर्ड नहीं कर सकता है कोई। इतना अफोर्ड नहीं कर सकते, बहुत ज़्यादा हो गया है।